मराठी न्यूज. मी नितीन चालक. अशाच नवनवीन ताज्या बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. होमगार्ड संघटनेच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त ग्रामदैवत सिद्धेश्वर देवस्थान परिसर स्वच्छ करत केले वृक्षारोपण. लातूर येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थान परिसरामध्ये आज दिनांक 11 डिसेंबर रोजी होमगार्ड संघटनेच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त परिसराची स्वच्छता करून होमगार्डच्या वतीने या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी होमगार्डच्या साप्ताहिक कवायतीही घेण्यात आल्या. होमगार्ड संघटनेच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त लातूर शहरात जिल्हा होमगार्डच्या वतीने अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून याचाच एक भाग म्हणून आज लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर परिसरात सकाळी जिल्ह्यातील होमगार्डच्या वतीने परिसर स्वच्छ करत होमगार्डना जिल्हा समादेशक यांनी अनेक सूचना केल्या. सदर होमगार्ड संघटनेचा 76वा वर्धापन दिन विविध कार्यक्रमाने 13 डिसेंबरपर्यंत उत्साहात साजरा करण्यात यावा असेही यावेळी जिल्हा समादेशक होमगार्ड लातूर यांनी होमगार्डना आवाहन केले आहे. होमगार्ड वर्धापन दिन 76वा साजरा करीत आहे. त्या अनुषंगाने महिला आणि पुरुष होमगार्डनी सिद्धेश्वर देवस्थान येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. वृक्षारोपण आणि होमगार्डना संदेश पण राष्ट्रपती साहेब पाठवलेला आहे आणि जिल्हा समादेशक साहेब आल्यानंतर त्यांना मार्गदर्शन वगैरे करतील. तोपर्यंत स्वच्छता मोहीम चालू आहे. आज साप्ताहिक कवायत पण आहे आणि 34 जिल्ह्यामध्ये आजचा जो कार्यक्रम आहे 7 ते 13पर्यंत साप्ताहिक हा होमगार्ड वर्धापन दिन साजरा करण्याचं आदेश प्राप्त झालेला आहे. त्याप्रमाणे हा स्वच्छता मोहीम आणि होमगार्ड वर्धापन दिन साजरा करीत आहोत. आणखीन काही उपक्रम या माध्यमातून सध्या कसं आहे की कर्मचारी आपल्याकडं अवेलेबल नसल्यामुळं होमगार्डच्या माध्यमातून हा कार्यक्रम स्वतः आम्ही करत आहोत आणि जोपर्यंत आता आमच्याकडे मॅनपॉवर नाही तोपर्यंत हा कार्यक्रम होमगार्डच्या मार्फत करीत आहोत. आणि कोणता आणि मॉक ड्रिल हा कार्यक्रम दिनांक 8/12/2022 रोजी महानगरपालिका शाळा नंबर 8मध्ये तो कार्यक्रम घेण्यात आला आहे. अग्निशामक दल आणि आपत्ती व्यवस्थापन, मॉक ड्रिल, परत पूरविमोचन याचं विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. त्यामध्ये श्री भालेराव, लाला क्षीरसागर, अनेक होमगार्ड यांनी सहभाग घेऊन वाघमारे मॅडम, परत कोमल सूर्यवंशी, महिला कर्मचाऱ्यांनी पण सहभाग तिथं नोंदवलेला आहे आणि त्या शाळेतल्या पूर्ण 50 विद्यार्थी आपण घेऊन त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आपत्ती व्यवस्थापन किंवा आग लागली, भूकंप ह्या सगळ्या गोष्टीचं त्यांना प्रशिक्षण आपण त्या दिवशी देण्यात आलेलं आहे आणि तो पण कार्यक्रम ह्या होमगार्ड वर्धापन दिनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. कोणाचं म्हणजे मार्गदर्शन माननीय महासमादेशक यांचे परिपत्रकानुसार नागरी संरक्षण दलामार्फत परिपत्रकाचे आणि दिल्ली लेव्हलची हे मॉक ड्रिलची रिका संस्था आहे. त्या संस्थेमार्फत एक कर्मचारी आलेले होते. त्यांच्यामार्फत हा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. याबद्दल अशी माहिती देऊ शकतो की 6 डिसेंबर हा होमगार्ड्स वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त माननीय महासमादेशक यांच्या आदेशाने हा कार्यक्रम स्वच्छता मोहीम असेल, वृक्षारोपण असेल, आपत्ती व्यवस्थापनाचे मार्गदर्शन असेल ते पूर्णपणे ह्या राबवत आहे. आणि ग्रामदैवत सिद्धेश्वर देवस्थान ह्या परिसरामध्ये आज दिनांक 10/12/2022 ह्या रोजी पूर्णपणे स्वच्छता मोहीम राबविली आहे.